आज मी कच्च्या केळ्यांची भाजी तयार करणार आहे। खूप टेस्टी आणि पौष्टिक होते ही भाजी आणि झटपट सुद्धा होते। पनीर टिक्का, मशरूम टिक्का सारखी टेस्ट लागते ह्या भाजीला। चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया। जर चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब कर। नमस्कार, पद्मजा कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज मी कच्च्या केळ्याची पौष्टिक आणि खूप टेस्टी अशी भाजी तयार करणार आहे। चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया। 5 कच्ची केळी घेतलेली आहेत, एकदम अशी कडक आहेत केळी। आणि 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत असे उभे। 2 टोमॅटो ते पण बारीक कापून घेतलेले आहेत। आणि 8-10 काजू हे पाण्यात 5 ते 10 मिनटं अगोदर भिजत ठेवलेले आहे। ह्या पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर कांदा आहे तो हा परतून घ्यायचा आहे। कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईल करायचं, परतून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे। थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून काजूची पेस्ट करून घेणार आहे। कांदा परतून झालेला आहे, कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, पण काढून घेते। टॉमॅटो आहे ते पण जरा मऊसर करायचं आहे, तेल वगैरे घालायचं नाही। टॉमॅटो मऊसर करून घ्यायचं आहे। टॉमॅटो मऊसर झालेला आहे, गॅस बंद करून घेणार आहे आणि कांदा आणि टोमॅटो थंड झाल्यानंतर ह्याची पेस्ट करून घेणार आहे। केळी आहेत ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, आता सोलरने सोलून घ्यायची आहेत। असे केळ्यांची सालं काढून घ्यायची। केळी सोलून झालेली आहेत तर बारीक कापून घ्यायची आहेत। एकदम पण बारीक पातळ नाही कापायची, थोडी मीडियम अशी कापून घ्यायची आहेत। आता मी सर्व केळी कापून घेते। केळी कापून झालेली आहेत। ह्या कढईमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे आणि आता तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग घालून घेणार आहे। एक तमालपत्र, काळी मिरी आणि लवंग आणि ही आता कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची आहे। गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे। चमचा जिरं घालायचं आहे आणि ह्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे। 1/2 चमचा हळद घालायची आहे। ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, आता 1/2 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर हे पण थोडस परतून घ्यायचं आहे। आणि ह्याच्यामध्ये काजूची पेस्ट घालून घ्यायची आहे। आता या ग्रेव्हीमध्ये केळी घालून घ्यायची आहेत। ही झटपट भाजी तयार होते। थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे। ही कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही घातलेली, त्याचं जे पाणी राहिलेलं ते घालणार आहे ह्याच्यामध्ये।
मी अर्धा ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवून झाकण ठेवून द्यायचं 2-3 मिनिटं. चवीनुसार मीठ घालून देते. भाजी तयार झालेली आहे. केळी छान शिजलेली आहेत. 5 ते 7 मिनिटं लागतात केळी तयार होण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये कसुरी मेथी जरा गरम केलेली आहे, बारीक करून घ्यायची. आणि 1 चमच फ्रेश क्रीम. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर नाही घातलीत तरी चालेल. आणि आता पुन्हा झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं असंच ठेवून देणार आहे. मस्त केळ्याची भाजी तयार झालेली आहे. चवीला सुद्धा खूप छान लागते. केळ्याची भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशी केळ्याची भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.